स्वामी समर्थ। जानेवारी दूसरा दिवस, चार भा चारी शिकारी। महाराज हिमालयात हिंडत होते, त्यावेळी चार शिकारी हिरण्यांची शिकार करीत प्राणभयाने हरिण एकीकडे हरिणी दुसरीकडे तर पिल्लू तिसरीकडे पाहिले। पाहिले येथे ते जेथे महाराज होते तेथेच आले आणि जे कुशीत शिरले। शिकाऱ्याने बंदुकीचे फैरा झाडल्या, बाणाचा वर्षाव केला, पण कशाचेच उपयोग होईना। महाराज दोन खडे त्या शिकाऱ्याच्या दिशेने फेकले, त्यासरशी शिकारी पुतळ्याला स्तब्ध झाले, त्यांचे हालचाल बंद झाले। घटकाभरणे महाराज कृपाशून पाहत असल्याची तटस्थता गेली व शुद्धीर आले व शरणागतून महाराजने क्षमा मागू लागले। त्यांना बोधवर उपदेश करून महाराजांनी त्यांना उद्धार केला। गुरु लिलामृत चार बखत 203। शास्त्राच्या बळावर दादागिरी करून गरिबाने जाणीना छळणारे गुंड शिकारी या लिहिले आहेत। या शक्तीचा अहंकार होतो त्याचा बळावर हरणांना व श्री स्वामी समाना नमू पाहत होते। हरणांचे पिल्लू महाराजांच्या आश्रयात आले आणि अभय पावले। सद्गुरू सारखा असता पाठीसारखा इतरांचा लेखा कोण करी, तेव्हा त्यांचे प्रत्युत्तर या लिहिलेतून मिळाले। शस्त्रबळावर दहशत माजवणारे आज जगात सर्वत्र दिसतात, पण त्यांना घोडासारखे लपून छपून दिवस काढावे लागतात, अज्ञावस्थेत राहावे लागते, चार लोकात फिरताना संरक्षण लागते। महाराजांचे स्वतंत्र जीवन मोकळे ढकलेपणाने ते मजबूत शकत नाही। भय त्याच्या पाचव्यालाच पुजलेले असते, त्याच्या श्वासाला जीवनाची सुगंध नसतो आणि मरणाला दुर्गंधी असते। देवाला मात्र अंधार ठाऊकच नसतो, कारण ते स्वतेजाने उजळत असतात। म्हणून देवाचे आश्रय करण्याचेही आयुष्य उजळून निघते, त्याला भयभीती राहत नाही। महाराज करुणादी असे त्यांना मारावयास उठलेले मारकरी शिकाऱ्यावरही त्यांनी कृपाच केली। देवाला खरे तर राव कृपा करताच येत नाही। त्याने देवाच्या अवग्रहाचा अनुभव आला असेल, त्याने जाणीव की त्याच्या कर्म दुर्शयासाठी देवाने केलेला उपास असते। खाणीतून निघाले सोने अशुद्ध असते, ते झाळून घ्यावे लागते। तसेच जार अंड स्विताज आणि उद्वेज या चार खाणींमध्ये जन्म पावणारे जीव पूर्वकर्मे अशुद्ध असतात, अविधेने माझे माखलेले असतात। त्यांना देवाने झाळून घेतले तर ती अवकृपा कशी, ती तर देवाची कृपाच असते। म्हणे हनुमंत शिकाऱ्याप्रमाणे देवावर फैरा झाडणाऱ्यांचा काहीच अर्थ नसतो। असेल तसेच तर पाप कोणीही करू नये। तसले पाप तर कोणीही करू नये।